Welcome to Smart Bowl. Today we are going to learn how to use have, has and had in English sentences. इंग्रजी वाक्यामध्ये have, has आणि had कसं वापरायचं, त्याचा अर्थ काय होतो नक्की हे आपल्याला आज इथे शिकायचं आहे. आता have आणि has हे मुळात आहे काय? have, has चा उपयोग ऑक्झिलरी म्हणून केला जातो आणि ऑक्झिलरी म्हणजे हेल्पिंग वर्ब म्हणून केला जातो किंवा मेन वर्ब म्हणूनही केला जातो. दोन्ही प्रकारे आपण उपयोग बघणार आहोत. दोन्हीमध्ये अर्थ काय होतो ते बघा. समजा आपण मेन वर्ब म्हणून वापरलं, आय हॅव 2 sisters. आय हॅव 2 sisters. मला 2 बहिणी आहेत. इथे आहेत या अर्थासाठी माझ्याजवळ 2 बहिणी आहेत, मला 2 बहिणी आहेत ह्यासाठी आपण हॅव वापरलं. मेन वर्ब म्हणून इथे याचा उपयोग झाला आहे. तसंच हॅज पण कसं वापरतात, ही हॅज लॉट ऑफ मनी. त्याच्याजवळ भरपूर पैसा आहे ना. च्या जवळ असणे, च्या मालकीचे असणे या अर्थासाठी हॅव हॅज मेन वर्ब म्हणून इथे वापरला गेला. समजलं? हे मेन वर्ब म्हणून. आणि आता ऑक्झिलरी म्हणून कसं वापरतात हे आपण बघूया. ऑक्झिलरी म्हणून कसं वापरतात, सब्जेक्ट प्लस हॅव ऑब्लिक हॅज प्लस V3 प्लस ओ. इथे काय अर्थ झाला त्याचा, इथे अर्थ झाला केलं आहे, ऑब्लिक कोणी कोणी केलेलं आहे असं पण म्हणतं, केलेलं आहे. आणि आपण एवढं शुद्ध बोलत नाही, आपण काय म्हणतो, केलंय. वन अँड द सेम थिंग. क्लिअर? माधुरी दीक्षितला पाहिलंय मी, आय हॅव सीन माधुरी दीक्षित. समजलं हे? त्याच्यानंतर हॅज कुठे वापरतात, ही हॅज, शी हॅज. ही हॅज केप्ट मोबाईल ऑन टेबल. त्याने मोबाईल टेबलवर ठेवलाय. क्लिअर? समजलं हे? हॅव हॅज प्लस V3 म्हणजे काय, केलंय. मग कसं वापरू शकतो आपण, जेवलोय, चहा घेतलाय मी, आय हॅव टेकन माय टी. कॉलेजला गेलाय तो, ही हॅज गॉन टू कॉलेज. क्लिअर? समजलं हे कसं वापरतो. अजून एक हॅवचा उपयोग कसा आहे, हॅव टू हॅज टू म्हणजे करायचं आहे. सब्जेक्ट प्लस हॅव टू प्लस V1 प्लस ओ. याचा अर्थ काय होतो, करायचं आहे. आय हॅव टू वर्क, मला काम करायचं आहे. आय हॅव टू गो अर्ली टुडे, मला आज लवकर जायचं आहे. ही हॅज टू स्पेंड मनी, त्याला पैसे खर्च करायचे आहेत. समजलं कशा पद्धतीने हॅव हॅज करायचं आहे. आणि अजून एक अर्थ होतो, करावं लागतं. ह्याच पॅटर्नचा सब्जेक्ट प्लस हॅव टू प्लस V1 प्लस ओ. याचाच अजून एक मराठी अर्थ होतो, करावं लागतं. करावं लागतं म्हणजे तुमची इच्छा असो नसो तुम्हाला ते करावं लागतं. आय हॅव टू वेक अप अर्ली डेली, मला रोज सकाळी लवकर उठावं लागतं. ह्या दोनमध्ये फरक समजला बघा, करायचं आहे आणि करावं लागतं. करायचं आहे विलिंगनेस, इच्छा तुमची, म्हणजे मला हे करायचं आहे, यायचं आहे, जायचं आहे, खायचं आहे ना, इच्छेप्रमाणे. हे करावं लागतं, इथे इच्छेचा प्रश्न नाही आहे, कंपल्सरी करावं लागतं. आय हॅव टू वेक अप अर्ली, आय हॅव टू कुक डेली. क्लिअर? समजलं हे? तर हे सगळे हॅव हॅजचे उपयोग समजलं. हे वापरून बघा, तुमचे स्वतःचे वाक्य करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर करा. पुन्हा भेटूच.